सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी मार्च संपत आला तरी खर्च न झाल्यानं परत जाणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतली असून सोमवारी समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक आयोजित केल्याचं खात्रीलायक वृत्त समोर येत आहे। जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी मार्च संपत आला तरी खर्च न झाल्यानं परत जाणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। याची शहानिशा करण्यासाठी जिल्ह्याचे समाज कल्याण आयुक्त संतोष भोसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही, त्यामुळे संपर्क होऊ शकला नाही। जिल्हा परिषद सिंधुदुर्ग सध्या प्रशासक चालवत असल्यामुळे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यानं ही गंभीर बाब घडल्याचं बोललं जात आहे। याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभाग, महिला बालकल्याण विभाग, कृषी विभाग या अंतर्गत जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि दलित वस्ती सुधार योजनेसाठी शासनानं दिलेला हक्काचा विकास निधी खर्ची होत नसल्याची बाब समोर येत आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानं सध्या अधिकारी वर्गाकडून प्रशासकीय कामकाज हाकलं जात आहे। मात्र लोकशाही मार्गाने निवडून आलेले पदाधिकारी जिल्हा परिषदवर नसल्यामुळं अधिकारी खऱ्या अर्थानं काम करतात का याचं मूल्यमापन होणं आवश्यक आहे, असं मत सध्या व्यक्त होत आहे। पाहूया या संदर्भात लोकप्रतिनिधी, समाजातील नेत्यांच्या आणि विविध स्तरातील मान्यवरांच्या या प्रतिक्रिया। जिल्हा परिषद प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्षपणा केलेला आहे। खरं तर गेले वर्षभर प्रशासक राजवट जिल्हा परिषदेवर आहे। जिल्हा परिषदेचे सीओ हे प्रशासक म्हणून कारभार राखतात, इतर डिपार्टमेंटचे कामं करतात, मेळावे भरवतात, कृषी मेळावे घेतात, सगळं काही ते करतात। परंतु समाज कल्याणला जो कोट्यावधी रुपयांचा निधी दलित वस्तीतून मिळतो, यासाठी मी 10 वर्ष गेले तुम्हाला सांगतो साहेब, मोठा संघर्ष नियोजन समितीत केला आणि त्याच्यामुळे हा निधी वाढून मिळतो आम्हाला दरवर्षी। याचं नियोजन आम्ही ज्यावेळी पदाधिकारी होतो ना, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि आम्ही सगळे पदाधिकारी, याचं नियोजन आम्ही गेले वर्षभर करायचो आणि त्याच्यानंतर मार्च एंडच्या दरम्यान आम्ही 100% निधी हा खर्च करायचो। याला पूर्णपणे जिल्हा परिषदेचे प्रशासक म्हणून प्रजित नायरद हे जबाबदार आहे। त्यांनी जर व्यवस्थित याचं नियोजन केलं असतं, टार्गेट सगळ्या तालुक्यांना ठरवून दिलं असतं किंवा ज्यांच्याकडे समाज कल्याणचा अधिभार आहे, ते समाज कल्याण प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी याचं योग्य नियोजन केलं असतं तर आज हा 12 कोटीचा निधी परत गेला नसता। खरं तर शोकांतिक अशी आहे की आमच्या वंचित समाजाला निधी मिळत नाही। आम्ही संघर्ष करतो तळागाळातील सगळे कार्यकर्ते आणि हा कुठेतरी मग शासनाकडून वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात आणि शासन आम्हाला निधी देतो। हा जिल्हा परिषदेने तो केला पाहिजे होता खर्च, 100% खर्च केला पाहिजे। तर आमचं कुठे मदत लागली तर आम्ही केली असती मदत, परंतु यांचं दुर्लक्ष, आळसपणा, त्याच्यामुळे हा निधी कदाचित परत जातो अशा प्रकारचं मला वाटतंय। मी साहेब तुम्हाला एक सांगतो, याच्यातून अधिकाऱ्यांना माहीत नसेल, मी तर असं मागणी करणार आहे शासनाकडे आणि पोलीस स्टेशनला पण जाऊन, ज्यांनी जे प्रशासन असेल, ज्यांच्याकडे डिपार्टमेंट आहेत, जे मुख्य प्रशासक म्हणून आहे, त्यांनी जर हा निधी जर मार्च एप्रिलपर्यंत खर्च जर केला नाही आणि हा दुर्दैवाने आमच्या जर निधी जर परत गेला तर संबंधित जे कोण अधिकारी असतील, प्रशासक असतील, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणून शासनाकडे मागणी करणारच आहोत। परंतु जिल्ह्याचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी काम केलं होतं। मी त्या निधी मिळाला म्हणून खस्ता काढल्या, सगळ्या लोकांनी सहकार्य केलं म्हणून हा निधी मिळाला। हा जर परत गेला तर प्रशासक आणि जे अधिकारी असतील यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार, मी स्वतःहून पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे। नाही, सत्ता जरी असली तरी शेवटी बघा, सत्तेतील जे लोक असतात ते एखादा निधी तिथं दिला जातो, तिथं आता जिल्हा परिषद सत्ता आमची नाही, तिथं प्रशासक आहे,
प्रशासकाने सगळं केलं पाहिजे. त्यांचे HOD असतील त्यांनी याचं नियोजन केलं पाहिजे. बघा तुम्ही कृषी मेळाव्याचं केलं आणि अन्य काही लोकांचं केलं, हेही केलं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, जेव्हा आम्ही जिल्हा परिषद आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आम्ही बाकी पदाधिकारी होतो, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे बसवावे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात, म्हणून आम्ही ठराव घेतले. सगळ्या खर्चाचे वगैरे सगळे ते अधिकार वगैरे सगळे दिले, सगळे सोपात केले. तर या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना अजूनही त्याचं इस्टिमेट करता येत नाही. हे दुर्दैव आहे मोठं. पण अशा काम चुकार अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी आमच्या साहेबांकडे मागणी करणार, पालकमंत्री साहेबांकडे करणार, आमचे नेते केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांच्याकडे सुद्धा मी मागणी करणार आहे. कारण हा विषय एका समाजापुरतं नाही. ही वृत्ती जी आहे निधी न खर्च करण्याची, इतर डिपार्टमेंटचा भाव कसा होतो, स्वनिधी कसा केला सगळ्या काही मतदारसंघामध्ये सगळ्या, आणि हा जो मागासवर्गीयांसाठी जो निधी होता त्याचं नियोजन का होत नाही? मग तुम्ही त्याच्याकडे अजूनही दुर्लक्ष करतात. संविधान काय सांगतो? सर्वांना समान पातळीवर आणा. मग विकासाच्या पातळीवर सुद्धा सर्व समाजाला समान पातळीवर आणलं पाहिजे. शासन स्तरावर तशा प्रकारचे प्रयत्न केले जातात. शासनाकडून सगळं मिळतं, पण जिल्हा परिषद जे ते प्रशासन जे आता प्रशासक म्हणून जे राजवड आहे ते लोक अजिबात याच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्या प्रकारचं त्यांचं नियोजन नाही. आम्ही ज्यावेळी लोकांच्या कामासाठी यांना फोन करतो किंवा लोकांना पाठवू त्यावेळी लोक निधी संपला म्हणून सांगतात. खोटं बोलतात ही लोक. माझं तर सरळ म्हणतो प्रजित नायर साहेब याला जबाबदार आहे. यांनी याच्याकडे डोळसपणे पाहिलं किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी जर जाणीवपूर्वक याच्याकडे पाहिलं असतं तर हा निधी आज परत जाण्याची वेळ आली नसती. अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे. अजून त्यांनी सगळ्यांना आव्हान करावं, आमची मदत लागली तर घ्यावी आणि हा मार्च अखेरपर्यंत खर्च करावा. अन्यथा मी पोलीस स्टेशनला जाऊन अॅट्रॉसिटीची तक्रार देणार आहे. साहेब बघा, हा मोठा विषय आहे. मी एवढा या राज्य सरकारच्या धोरणावर बोलण्या एवढा मोठा कार्यकर्ता नाही. मी खालील तळागाळातून आलेला राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. आणि संघर्षातून एक नेतृत्व आमचं उभं राहिलं आणि ते समाजानं स्वीकारलं. म्हणून मी या संदर्भात जो निधी परत जाऊ नये म्हणून साहेब मी संघर्ष निवडणुकांचा जो आहे तो फार मोठा विषय आहे साहेब. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे असं आहे, म्हणजे मत या दृष्टीने की वेषांतर करून रात्रीच्या अंधारात सुरत गुवाहाटी गोवा असा प्रवास करून त्याला मोठं उठाव आणि वेगवेगळी नावं दिली तरी हे फितुरी गद्दारी करून बनवलेलं जे सरकार आहे याला महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या जनतेबद्दल काडीचीही आस्था नाही. बरोबर. कारण विधिमंडळात तर सन्माननीय मुख्यमंत्री म्हणत असतात हे सर्वसामान्यांचं संवेदनशील सरकार आहे. बरोबर. पण त्यांच्या कुठल्याही कृतीमधून संवेदनशीलता दिसत नाही. बर. जिल्ह्यात असलेल्या दलित वंचितांच्या वस्त्या आणि त्यासाठी असलेला हा 12 कोटीचा निधी मार्चचा पहिला आठवडा उलटून गेला तरी अखर्चित राहणं हे कशाचं लक्षण आहे? हे एकतर या जनतेबद्दल असलेली पूर्ण असंवेदनशीलता. दुसरी गोष्ट, हे सरकार आणि यातले हे सगळे मंत्री पालकमंत्र्यासहित हे त्या निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, आपले अस्तित्व, पात्रता अपात्रता याच्यातच अडकलेलं आहे. बरोबर. म्हणजे खरोखर राज्य सकट हाकणे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणे हे विसरून गेलेले आहेत. बरोबर ना? बरोबर. हा, म्हणजे कल्याणकारी सरकार हे आता इतिहास जमा झालेलं वाक्य आहे. कल्याणकारी सरकार. हा, वेलफेअर स्टेट. याचं कोणाचं वेलफेअर आहे? वाय वी शुड कॉल इट वेलफेअर स्टेट? म्हणजे ज्या दलितांना नीट रस्ते नाही आहेत त्यांच्या घरांच्या घर दुरुस्तीसाठी असेल, देखभालीसाठी असेल, तिथे एखादं नाना नानी पार्क असेल, तिथे मुलांसाठी काही खेळणी असतील, हे सगळं राहिलं बाजूला. तो आलेला निधी खर्च करू शकत नाही. हा निधी पुन्हा जाणार रिटर्न. त्यामुळे हा पालकमंत्र्यांचा किती ढिसाळ कारभार आहे हे दाखवणार हे उदाहरण. त्याला जबाबदार तो आयुक्त आहे ना. हे काय नव्याने नाही. आयुक्त नेहमीच चुकीच्या पद्धतीने खर्च करतो आणि त्याच्यावरती आपले जे समाज कल्याण सभापती आहेत किंवा जिल्हा परिषदचा काही होल्ड नाही. बर. दरवर्षीचा हा विषय आहे. एकतर हेड चेंज करतात किंवा तो परत जातो
आणि काही ठिकाणी मागील काही वर्षाचा विचार जर केला किंवा बघितला तर मी माहितीच्या अधिकारात सुद्धा माहिती घेतलेली आहे. चुकीच्या पद्धतीने सुद्धा खर्च घातलेला आहे. उदाहरणार्थ सवर्ण वस्तीमध्ये साखर, सवर्ण वस्तीला रस्ते, बरोबर, किंवा आपल्या चुकीचं आणि हे नेहमीच आहे, नवीन काय वाटत नाही. जिल्ह्यातील दलित समाजावर शिंदे सरकारचा कहर बरसला आहे. त्यामुळेच आज 12 कोटी निधी आमचा पाठी गेलेला आहे. ठाकरे सरकारने जो भरघोस निधी आम्हाला दिला होता आमच्या दलित समाजातील लोकांसाठी, दलित वस्तींसाठी, तो आज शिंदे सरकारने प्रस्तावित कामांना त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या लोभेपोटी, त्यांच्या फायद्यासाठी स्टे दिलं होतं सर्व कामांवर. त्याचं पाप आम्हाला फेडावं लागतंय अशी परिस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये जो 25 कोटीचा निधी आम्हाला पाठवला, त्या निधीतील जर 12 कोटी पाठी जात असतील तर त्यातील शरमेची बाब कोणतेही नाही. उगाचच अधिकाऱ्यांना धारेवर न धरता, अधिकाऱ्यांना काम करून न देणं हे मागच्या जिल्हा परिषदेतील सदस्यांनी काम केलं होतं. त्यांनी कोणताही प्रस्ताव परिपूर्ण न दिल्यामुळे ही आज आमच्या दलित समाजावर वेळ आलेली आहे. आता राहिलेल्या 28 दिवसात किती कामांना मंजुरी देणार हा पण एक शोधण्यासारखा भाग आहे. आमची माननीय पालकमंत्री असतील यांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही जी सभा घेता त्यामध्ये 12 कोटी निधी खर्च करावा, नाही अन्यथा आम्ही माननीय आमचे आमदार वैभवजी नाईक साहेब, माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकारातून आम्ही उग्र आंदोलन घेऊन आमच्या दलित समाजावर झालेल्या अत्याचारसाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आहोत. एकंदरीत जिल्हा समाज कल्याण विभागातील तब्बल 8 ते 12 कोटी रुपयांचा दलित वस्ती सुधार योजनेचा निधी अखर्चित राहिल्यानं परत जातोय. यावर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री रवींद्र चव्हाण कोणती भूमिका घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.